नमस्कार मित्रांनो, आपलं 2.0 मध्ये मी मनापासून स्वागत करते। आज मी तुम्हाला खानदेशातली प्रसिद्ध मसाले खिचडी बनवून दाखवणार आहे। तर चला बघूया। आता मी गॅसवरती कुकर, आता आपण त्याच्यात तेल टाकू। आता आपण हाय फ्लेम वरती तेल गरम करू। तेल तापलेलं आहे। आता त्याच्यात आपण जिरं, टाकल्यानंतर आपण त्याच्यात लसूण टाकू। थोडा वेळ लसूण ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यात आपण कढीपत्ता टाकूया। कढीपत्ता टाकल्यानंतर त्याच्यात शेंगदाणे, तळल्यानंतर आपण त्याच्यात कांदा घालू। कांदा तेलात ब्राऊन झाल्यानंतर कांदा परतून घेऊ। आपला कांदा हळूहळू ब्राऊन होतोय। ब्राऊन झाल्यानंतर आपण त्याच्यात धने पावडर, गरम मसाला, अर्धा चम्मच हळद, 1 चम्मच गरम मसाला, 1 चम्मच धने पावडर हे घातलं। त्याच्यानंतर आपण 2 चम्मच तिखट टाकले। नंतर आपण पाणी घालतो। त्याच्यात आपण आता वाटाणे आणि बटाटे टाकू। टमाटे हे पण टाकून देऊ। त्याला थोडीशी उकळी येऊ देऊ। उकळी येण्यासाठी आपण त्याच्यावरती झाकण ठेवू। आपण आता डाळ आणि तांदूळ घेतलेले आहेत। जेवढे तांदूळ असतील त्याचा 3रा भाग आपण डाळ घ्यायची। तर चला बघू आता उकळी आली का नाही। हो, छान मस्त सुगंध येतोय। पाण्याला उकळी आलेली आहे। आता आपण त्याच्यात डाळ तांदूळ हे टाकू। मी डाळ तांदूळ हे 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे। आता त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकू। मीठ टाकल्यानंतर कोथिंबीर,
कोथिंबीर टाकल्यानंतर आपण त्याला एकजीव करू. आता कुकर लावू. कुकर लावल्यानंतर आपण त्याची 3 शिट्टी होऊ देऊ. तयार आहे आपली खानदेशी मसाला खिचडी. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.